उपस्थित सर्व नारिंदे वासीय ग्रामस्थ, हितचिंतक, अधिकारी वर्ग आणि आताच्या भाषेत बोलायचं तर उभरता जेन झी आणि उभरता अल्फा पिढी या सगळ्यांचं इथे नारिंदे ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत आणि सगळ्यांना बलशाली अशा या आपल्या भारताच्या 80व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो। स्वतंत्र भारताचा विजय असो! भारताचा विजय असो! चीन, जपान, पाकिस्तान सबसे आगे हिंदुस्तान। आपण सगळेच ऐकतो की भारत हा सध्या जागतिक पटलावरती आपलं प्रभुत्व सिद्ध करण्यासाठी इतर जे देश आहेत त्यांना एक स्पर्धा ठरतोय, त्याचं हे रूप आहे असं म्हणायला हरकत नाही। आणि यंदा आता 26-27 ला सुद्धा त्यांची राष्ट्रीय स्तरावर पुन्हा 63 किलो वजनी गटामध्ये नेपाळमध्ये होणाऱ्या WRPF वर्ल्ड चॅम्पियनसाठी निवड झाली आहे। एकदा त्यांना या सुद्धा स्पर्धेमध्ये दैदिप्यमान असं यश मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो। प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही जेन झी, जेन अल्फा, जेन आर हे आपण ऐकतो, परंतु आपण प्रत्येक जण जेन झीच आहोत। एकदा या स्ट्रॉंग वुमन पुरस्कार प्राप्त असलेल्या जेन झीला एकदा टाळ्याने आपण मानाचा मुद्रा करूया। सध्या आपल्याला माहिती आहे की हे प्रचार आणि प्रसिद्धीचं युग चालू आहे। कुठचाही कार्यक्रम म्हटला, कुठचाही आपण केलेल्या कामाची पावती घ्यायची असेल तर ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे माध्यम जे आहे डिजिटल आणि युट्यूबच्या माध्यमातून आज आपण जवळपास सगळेजण जोडले जातो। असंच युट्यूबचं माध्यम लिलया हाताळणारे 2 तरुण आपल्या इथे उपस्थित आहेत। बरेच जण त्याचे नेहमी व्ह्युअर्स आहेत। या कलर्स ऑफ कोकणचे नारिंगरातले काम बघणारे आपले प्रतिनिधी मुकेश घणी यांचाही यथोचित सत्कार। पुढे कसं जाता येईल यासाठी प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी, आपल्या शेतकऱ्यांनी पुढे येऊन आपला सहभाग दाखवला पाहिजे। एवढंच बोलतो आणि इथे थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे। ही बघा आपली फलटण, ही बघा सखीपणा बरोबर। तर आज हा 15 ऑगस्ट आणि त्यानिमित्ताने आम्ही आता खाली ग्रामपंचायतीत इलो झेंडावंदनसाठी। तर चला जाऊया। गो घोषणा ऐका कशी येत नाही। स्वतंत्र भारताचा विजय असो! भारताचा विजय असो! विजय असो!
चीन जापान पाकिस्तान सबसे आगे हिंदुस्तान चीन जापान पाकिस्तान सबसे आगे हिंदुस्तान ह्या बघ ह्या म्हणता काय चालू आहे. हाय कर त्याचं काय आला. नमस्कार सर्वांना. आज आपल्या नागरी ग्रामपंचायतीमध्ये 80व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व ग्रामस्थ, SB आणि हायस्कूल शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक, आपले सर्व पालक, ग्रामस्थ सर्वांचे ग्रामपंचायत नागरिकांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. मागच्या वेळी आपण सांगितल्याप्रमाणे ही जी माध्यमिक शाळांची परीक्षा 10वी असते त्या विभाग केंद्रामधून आपण मेरिट म्हटलं होतं त्याप्रमाणे आपल्या गावची कुमारी इशिका अमिता तुषार राणे यांनी केंद्रामध्ये प्रथम क्रमांक इथे आपल्या मेरिट प्रमाणे मिळवलेला आहे. आपण ध्वजारोहण करणार आहोत. एक साथ विश्राम एक साथ सावधान ध्वजरक्षक मेहमान के लिए आगे बढ़. राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. हाथ नीचे. एक साथ ध्वजगीत शुरू कर.
वंदे एक साथ विश्राम उपस्थित सर्व नारिंदे वासीय ग्रामस्थ, हितचिंतक, अधिकारी वर्ग आणि आताच्या भाषेत बोलायचं तर उभरता जेन झी आणि उभरता अल्फा पिढी या सगळ्यांचं इथे नारिंगरे ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत आणि सगळ्यांना बलशाली अशा या आपल्या भारताच्या 80व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर एसबी राणे हायस्कूलचे विद्यार्थी आपल्यापुढे काही समूहगीत सादर करणार आहेत. सुरू करा. 1 2 3 सुरू. वंदे
भारताची पुढची पिढी आहे आणि ही शान आहे भारताची. म्हणाला मोठ्यानं म्हण. आदेश महाराजांचे वाक्य राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंचल माले माझा, हा विशाल सागर माझा. हा उंचल माले माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. ना अभिलाषाची धरता कधी नजर वाकडी करिता. ना अभिलाषाची धरता कधी नजर वाकडी करिता. रामरण द्यावयास म्हणून आपले पाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा. याचे वार जरासे राहू द्या रे, जरासे उद्या. देश मेरे तेरी शान पे सदके कोई डर है क्या. तेरी धूल से बढ़ के तेरी धूप से रोशन तेरी हवा में जिंदा. तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. मेरे अर्जिया दीवाने की जागो सुहानी देती. एक रोज बनी मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना माटी पे मर मिट जाना. जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई डर है क्या. तेरी धूल से बढ़ के तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा. तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आपण सगळेच ऐकतो की भारत हा सध्या जागतिक पटलावरती आपलं प्रभुत्व सिद्ध करण्यासाठी इतर जे देश आहेत त्यांना एक स्पर्धा ठरतोय. त्याचं हे रूप आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यंदा आता 26-27 ला सुद्धा त्यांची राष्ट्रीय स्तरावर पुन्हा 63 किलो वजनी गटामध्ये नेपाळमध्ये होणाऱ्या WRPF वर्ल्ड चॅम्पियनसाठी निवड झाली आहे. एकदा त्यांना या सुद्धा स्पर्धेमध्ये दैदिप्यमान असं यश मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा नुसताच त्यांचा खेळापुरता मर्यादित राहिलेला आलेख नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांनी पददलित असलेल्या समाजाला शिक्षण स्तरावरती पुढे आणण्यासाठी नुसतीच चळवळ उभी केली नाही, तर त्या चळवळीचा भाग हा प्रत्येक नागरिकानं व्हावा अशी आपली एक प्रेरणा त्यांनी निर्माण केली. आणि आपण नेहमी म्हणतो काय होणार मरण देत तर जाऊन देत अशी भावना न ठेवता किंवा माझं झालं बाकीच्यांचं जाऊन देत असं न म्हणता सरिताताई आज सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा अगदी धडाडीनं कार्यरत आहे. त्या स्वतः अंगणवाडी सेविका म्हणून काम करत असताना विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचं योगदान असतं. राष्ट्रीय बाल कामगार पुनर्वसन आणि जे मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी त्या नेहमी कार्यरत असतात. आणि सगळ्यात उल्लेखनीय बाब म्हणजे तृतीयपंथीय जो वर्ग आहे त्या तृतीयपंथीय वर्गाला शैक्षणिक प्रवाहात आणण्यासाठी त्या स्वतः तळमळीनं कार्यरत असतात. त्यांच्या या कामाला आपण टाळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचा आहे. कारण नुसत्याच त्या थांबलेल्या नाहीये, तर संख्यात्मक जर बघायला गेलो तर 37 तृतीयपंथी बांधवांना त्यांनी शिक्षण प्रवाहातच आणलं नाही, तर त्यांना MA, MSW आणि अगदी MBBS पर्यंतच्या पदवीपर्यंत त्यांना मार्गदर्शनच केलं नाही, तर तन मन धनानं त्या कायम त्यांच्या पाठीशी असतात. आणि उल्लेखनीय बाब अशी आहे की अंजली सुनील जगताप या तृतीयपंथी बांधवाला त्यांनी एकनाथ शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री यांच्या मदतीनं सुमारे 1.5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून MBBS साठी तामिळनाडूच्या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळवून दिला. म्हणजे जे
मी मगाशी उल्लेख केला त्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या शिकवणीनं आणि त्यांच्या प्रेरक मार्गदर्शनानं त्या आपलं सामाजिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये समाजासाठी असलेली जी भावना आहे ती अर्पित करतायत. प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही जेन झी, जेन अल्फा, जेन आर हे आपण ऐकतो हे सगळे थोतांड आहेत, परंतु आपण प्रत्येक जण जेन झीच आहोत. एकदा ह्या स्ट्रॉंग वुमन पुरस्कार प्राप्त असलेल्या जेन झीला एकदा टाळ्याने आपण मानाचा मुद्रा करूया. आणि मी ग्रामपंचायतीचे होते ना, माननीय सरपंच, माननीय ग्रामसेविका, तसंच आपल्या गावचे पोलीस पाटील आणि तंटामुक्त अध्यक्ष यांनाही विनंती करतो की त्यांनी सरिताबाईंचा यथोचित सत्कार करण्यासाठी जरा पुढे यायचं. यानंतर सध्या आपल्याला माहिती आहे की हे प्रचार आणि प्रसिद्धीचं युग चालू आहे. कुठचाही कार्यक्रम म्हटला, कुठचाही आपण केलेल्या कामाची पावती घ्यायची असेल तर ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे माध्यम जे आहे डिजिटल आणि युट्यूबच्या माध्यमातून आज आपण जवळपास सगळेजण जोडले जातो. असंच युट्यूबचं माध्यम विलया हाताळणारे 2 तरुण आपल्या इथे उपस्थित आहेत. कुमार वरुण राणे, त्यांचा यथोचित असा गौरव सरिताताईंनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. कुमार वरुण राणे. तसेच दुसरे या माध्यमामध्ये कार्यरत असलेलं आपलं युट्यूब चॅनल आहे कलर्स ऑफ कोकण. बरेच जण त्याचे नेहमी व्ह्युअर्स आहेत. त्या कलर्स ऑफ कोकणचे नारिंगराजचे काम बघणारे आपले प्रतिनिधी मुकेश घडी यांचाही यथोचित सत्कार. कामाच्या ठिकाणी आणि महिलांच्या लैंगिक प्रक्रिये इथे अधिनियम 2003 अन्वये घ्यावयाची प्रतिज्ञा. मी सर्व महिलांना समानतेने आदराने आणि संवेदनशीलतेने वागण्याची आणि माझ्या सहकाऱ्यांनी अधिनियमतेने जागरूकता निर्माण करण्याची आणि त्याचे पूर्ण प्रामाणिकपणे व निष्ठापूर्वक पालन करण्याची प्रतिज्ञा करते. मी एक सुसंवादी सन्माननीय आणि आदरयुक्त कार्यक्षेत्र तयार करण्यासाठी आणि हे अधिक मजबूत करण्यासाठी सातत्याने सकारात्मक आणि निरंतर प्रयत्न करण्याची प्रतिज्ञा करते. जय. सगळ्यांना या प्रतिज्ञेतनं एवढं नक्की आहे की आपण सगळ्यांनी आपली जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य पार पाडायची आहेत. कारण भारत हा शतकाच्या दिशेनं जात असताना 5 सूत्र जर आपण पाळली तर नक्कीच आपलं पुढच्या दृष्टीनं वाटचाल ही दैदिप्यमान असणार आहे. ही 5 सूत्र आहेत. सामाजिक समरसता,
स्वत्व, स्वतःची संस्कृती आणि स्वतःचं धर्माचरण. त्यानंतर आहे नागरिक सजगता, जी आता आपण प्रतिज्ञा बघितली ती नागरिक सजगता. कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी कुटुंब प्रबोधन आणि 5वा आहे पर्यावरण रक्षण. हे जर आपण सगळ्यांनी तत्व मान्य केली तर नक्कीच आपण आपलं पुढचं हे जे दैदिप्यमान वाटचाल आहे ती नक्की करणार आहोत. यानंतर मुलांच्या काही कवायती होणार आहेत. कवायती झाल्यावर सरपंच थोडक्यात मनोगत व्यक्त करतील, शुभेच्छा देतील आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली जागा आहे 5 मिनिटं सोडायची नाही. त्यांना वही आणि पुस्तक वाटप होणार आहे. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी जन्मभूमी आमची महावैज्ञानिक अधिकार प्रिय ही माय मराठी आमची. नमस्कार सर्वांना. सर्वांनी उत्स्फूर्तपणे इथे आपण उपस्थित दाखवल्याबद्दल ग्रामपंचायतीने आपण धन्यवाद देतो. आपण मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे आपल्या माध्यमिक शाळांच्या परीक्षेमध्ये 10वीमध्ये मेरिट लिस्टमध्ये आलं पाहिजे. मग ती केंद्रामधून असो, तालुक्याची असो, जिल्ह्याची असू दे किंवा राज्याची, या मेरिटमध्ये जे नंबर येतील त्यांच्या हस्ते आपण हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम करू. आणि त्याप्रमाणे आपली कुमारी इशिका अमिता तुषार राणे हिने केंद्रात प्रथम क्रमांक मिळवला. आपल्या मिळगाव केंद्रामध्ये 3 हायस्कूल तिथे असतात, तर तिच्या हस्ते आपण हा केलेला आहे. मुलांनी आता आपल्या सरिताताईंनी सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा विषयक सगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य जर मिळवलं तर ते पुढे जाऊ शकतात, असं त्यांनी आता मगाशी आपल्या भाषणात सर्व मुलांना सांगितलं आहे. त्याचा मुलांनी अभ्यास करत असताना वाचन, चिंतन, मनन या गोष्टी ठेवून प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे कसं जाता येईल हे प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या विद्यार्थी दशेमध्ये पाहायचं आहे. आपल्या जिल्ह्याचा निकाल पण राज्यामध्ये टॉप हायर मोस्ट असतो, हे पण आपण पाहत असतो. पण पुढे मुलं कुठे दिसत नाही आपल्याला. शैक्षणिक क्षेत्रामध्ये मग ज्युनियर कॉलेज असू देत, सिनियर कॉलेज असू देत, विविध क्षेत्र असू देत, IT क्षेत्र असू देत, ही मुलं सिंधू जिल्ह्यात आपली मागे पडत आहेत. ते त्यांनी पुढे आलं पाहिजे. म्हणजे आपल्या SB हायस्कूलने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन UPSC, MPSC हे श्री रेडकर सर आले होते. काही मुलं, ठराविक मुलं तिथे मार्गदर्शन ऐकण्यासाठी आले होते. पण मुलांनी सातत्य ठेवून पुढे बाबा आपल्या कोकणातून, विशेष करून नांदेड आणि पंचकृषी दशकृषी मुलांनी पुढे आपल्याला UPSC, MPSC परीक्षा कशी देता येईल आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकण्यासाठी कसं काम करता येईल हे मुलांनी आपल्या प्रत्येक पाहिलं पाहिजे. जसं आता आपल्या सरिताईंनी रशिया, मॉस्को अशा विविध स्तरावर पुरस्कार मिळवले ना, आपण आता त्यांचा इथे आपण यशस्वी कसा सत्कार केला. त्यांनी सांगितलं, आपल्या सगळ्या घटना सांगितल्या कसं काम करावं, क्षेत्रामध्ये कसं प्रत्येक क्षेत्रात आपण पुढे पुढे जावं हे त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. आपण
सर्वजण इथे या 80व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित राहिलात आणि आपली या ग्रामपंचायत नारिंगच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे आभार आहोत. आणि असेच यापुढे काही आपल्या ग्रामसभा पण असतात, त्यामध्ये प्रत्येक ग्रामस्थाने आपली हिरिरीने सहभाग दाखवून विकासात्मक आपण गावामध्ये काय करता येईल, आपल्या वाडीचा विकास झाला पाहिजे, शैक्षणिक विकास झाला पाहिजे, क्रीडाविषयक विकास झाला पाहिजे, सांस्कृतिक विकास झाला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं गाव पुढे कसं जाता येईल यासाठी प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी आपल्या शेतकऱ्यांनी पुढे येऊन आपला सहभाग दाखवला पाहिजे. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याकडे खास जिलेबी आहे, जिलेबीचा कार्यक्रम आहे हो बघा. अरे गरम कशी होती? गरम गरम द्यावं, थंड नको. ए हो, तू काय करीत नसताल ते बसा. चला चला थोडी लावली लवकर. या जिलेबी घ्या, जिलेबी घ्या. त्याला किंमत कमी झाली आहे, किंमत कमी झाली आहे, 60 रुपये पाव किलो. 7 रुपये. 60 रुपये पाव. तर मंडळी जिलेबी वगैरे घेऊन झालेली आहे आणि आता चाललो घरात. तर पुन्हा एकदा सगळ्यांका स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आजच्या आज येत तुमका, कारण मोबाईलवर शूट केलेलं त्यामुळे आजच येत. तर चला बाय बाय.